लोटिवडी या गावामध्ये सांगोला तालुका सांगोला उपसा सिंचन योजना जी उजनी डॅममधून 2 TMC पाणी वंचित 12 गावांना द्यायचा या ठिकाणी गेले अनेक वर्ष प्रश्न पेंडिंग होता। 2000 साली या योजनेचं उद्घाटन झालं, पण निधी अभावी 2005 साली ही योजना बंद झाली। ज्यावेळेस काल आमदारकीचं इलेक्शन लागलं आणि त्यावेळेस या 12 गावांनी असं ठरवलं होतं की जोपर्यंत आम्हाला पाणी मिळणार नाही तोपर्यंत आम्ही मतदानावर बहिष्कार करू। त्यावेळेस शिवसेनेचे आणि विद्यमान आमदार आदरणीय शहाजीबापू पाटील यांनी शब्द दिला होता, जर हे पाणी तुम्हाला मी मिळवून देतो, आणि निश्चितपणाने ते शब्दाला जागले। आणि काल महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये या ठिकाणी प्रश्न माननीय उद्धव साहेब ठाकरे यांच्याकडे त्यांनी मांडला, मुख्यमंत्री साहेबांकडे, आणि त्यांनी या ठिकाणी उजनीचं 2 TMC पाणी आमच्या 12 गावांना द्यायचं मान्य केलं। आज या सर्वेचं उद्घाटन जवळजवळ 2-2.5 कोटीचा सर्वे आहे, याचं उद्घाटन आज या ठिकाणी विद्यमान आमदार बापू आणि माजी आमदार दीपकआबा साळुंखे पाटील, त्याचप्रमाणे या गटातील संबंधित सर्व सरपंच, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांच्या उपस्थिती या ठिकाणी होते। आमची या सर्व शेतकरी कष्टकरी बांधवांची या माध्यमातून एकच मागणी आहे की या ठिकाणी आमदार साहेबांनी शब्द दिला, त्या शब्दाला ते जागले। निश्चितपणानं या ठिकाणी गावाच्या वतीनं आणि आमच्या या संपूर्ण 12 गावांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी त्यांचा रथामध्ये वाजत गाजत या ठिकाणी नागरी सत्कार करणार आहे आणि या सर्वेचं या ठिकाणी उद्घाटन करणार आहे। निश्चितपणाने वंचित, शोषित, पीडित जो आमचा भाग आहे त्या भागाला निश्चितपणानं या ठिकाणी त्यांनी न्याय दिला, त्याबद्दल आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आमदार साहेबांचं मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो। लवकरच शासन या बाबतीत निर्णय निश्चितपणे घेईल आणि ज्या शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांनी या तालुक्याला टेकोनं पाणी दिलं, या तालुक्याला पैशाचं पाणी दिलं, या तालुक्याला शिरवावीचे पिण्याची पाण्याची योजना दिली, सांगोला तालुक्याच्या निरा उजवा कालव्याच्या योजनेला 144 कोटी रुपयाचा एकावेळी निधी उपलब्ध केला आणि आज उजनीचं पाणी देण्याचा निर्णय शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही पक्षांच्या आघाडी सरकारनं घेतलेला आहे। मी तमाम सांगोला तालुक्यातील माझ्या जनतेला आश्वासन देतो, या तालुक्याचं प्रत्येक गाव हे पाण्याखाली आणल्याशिवाय मी आणि दीपकआबा राहणार नाही। प्रत्येकाच्या रानात पाणी असेल आणि पिण्यासाठी प्रत्येकाच्या घरात पाणी असेल, अशा पद्धतीची संकल्पना घेऊनच या तालुक्याची पिढ्याने पिढ्या असलेली दुष्काळी तालुका सांगोल तालुका ही ओळख उद्ध्वस्त करून सांगोला तालुका सुकाळी तालुका, हिरवागार तालुका, समृद्धीचा तालुका, श्रीमंतीचा तालुका, आबाद असलेला तालुका हे चित्र उभा करण्यासाठी रात्रंदिवस आम्ही दोघं कष्ट करू, एवढं मी तमाम जनतेला माझ्या अभिवचन देतो।
स्वराज्य माझाच्या बातम्यांसाठी पंढरपूर विभाग प्रमुख भैरवनाथ कडाळे.